या दोन्हीचा सुवर्ण मध्य त्रिशूळामध्ये आपण हे करतो. तसंच डमरूमध्ये जे बीटन ट्रॅक्स आहेत, बीटन नोट्स आहेत, these notes travel much more distance than the normal beats. आणि म्हणून आपण शंकराला सुद्धा पशुपती म्हणतो. तर तिथे जी एक हे आहे, म्हणजे तिथले जे लोक आहेत, मेंढपाळ लोक किंवा जे याकबर पाळणारे लोक आहेत, ते सुद्धा त्या डमरूच्या बीटनीच त्यांची जी हर्ड आहे ती कंट्रोल करतं. त्यामुळे जर शंकराची जर तुम्ही आयुधं बघितलीत तर ती त्याच्याशी खूप समरस देणारे आहेत. शंकराचं फक्त एकच रूप तुम्हाला सांगतो, नीलकंठ. नीलकंठ म्हणजे काय, तर बद्रीनाथच्या मागे जो डोंगर आहे त्याला नीलकंठ म्हणतात. आता जर तुम्ही इमॅजिन केलं, शंकरांना आपण नेहमी बसलेल्या पोझिशनमध्ये बघतो. इमॅजिन करा, बद्रीनाथच्या मागे तो देऊळ आहे, हे डोंगर आहे, तो साधारणपणे असा बसलेल्या शंकरांच्या आकाराचा आहे. तर माघ महिन्यामध्ये ज्या वेळेला चंद्र त्या डोंगराच्या वरती येतो, त्यावेळेला ते बसलेले असं जर तुम्ही इमॅजिन केलं तर त्याच्या गळ्याच्या तिथे जी एक खाच आहे, त्या डोंगरामध्ये खाच आहे, त्याच्यामधलं जे बर्फ आहे ना ते संपूर्ण निळं दिसतं. अच्छा. म्हणून तो चंद्रमौळी झाला हा. आणि नीलकंठही झाला. आणि मग त्याला नीलकंठ म्हटल्यानंतर त्याला थंड होण्यासाठी गंगेची गरज आहे, त्याला सापाची गरज आहे, मग त्याच्यावर तो जटाधारी झाला. अशा याच्या सगळ्या संकल्पना आहेत. आता गंगोत्रीच्या बाजूला एक ब्लॅक मार्बल फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये ती गंगा जाते. ती गंगा थांबत नाही, कारण त्याचं जे साधारणपणे 10-12 फूट जे रुंद पात्र आहे. पण जर वरनं थोड्यावरून बघितलं, गंगोत्रीच्या देवळापासून जर बघितलं तर तो प्रवाह थांबला असं वाटतं आपल्याला. तो कसा थांबेल, तो थांबलेला नाही आहे. मग आपली संकल्पना अशी की गंगा आली, शंकरांनी तिला जटेमध्ये पकडून ठेवलं, आणि जर पलीकडच्या बाजून तुम्ही बघितलं तर ह्या 21 फॉर्मेशन्स आहेत, त्या म्हणजे मार्बल फॉर्मेशन्स आहेत, त्यातल्या एका बाजूनी जास्त मोठा प्रवाह बाहेर पडतो. आणि मग गोष्ट कशी होते की मग शंकरांनी 21 जटामधून एका जटेतून तिला मार्ग काढून दिला, आणि मग काय अशा त्या गोष्टी सर्व होतात. पण हे जर सगळं शंकराचं किंवा आपल्या देवांचं जर तुम्ही वर्णन बघितलं तर मला आपल्या पूर्वजांच्याबद्दल खरंच खूप मोठा आदर वाटतो की त्यांनी या सगळ्या संकल्पना आपल्याला समजाव्या म्हणून रूपकाच्या दृष्टीने सांगितल्या. आता माझ्या पुस्तकात सुद्धा तुम्ही बघितलं असेल, ते कव्हर आहे ते मेरूचं आहे, आणि वासुकी जो आहे तो सुद्धा त्याच्या शेजारीच आहे, म्हणजे ज्याचा साप म्हणून वापर करण्यात येतो. त्या वासुकी डोंगराला 5 फणे आहेत, म्हणजे ती संकल्पना आहे. त्याच्या खाली नंदनवन होतं. मग तिथे गंगेला शाप मिळाला, तिचा पदर ढळल्याला बघितल्यामुळे शंतनूची ती बायको होणार आणि अष्टवसू, ती गोष्ट तुम्हाला माहीत आहे. मग अशी ती रूपकं तयार होतात, आणि मग ती गोष्ट जी आहे ती आपल्याला समजावी, पटावी म्हणून त्या संदर्भात ती दिलेली असते. पण मला वाटतं आपण त्याच्याकडे विशेष डोळस दृष्टीने न बघता, म्हणजे त्याच्याकडे डोळस दृष्टीने जर बघितलं तर खरोखर हिमालय जो आहे तो एखाद्या पुस्तकासारखा आपण पुराणासारखाच वाचू शकतो. पण सर, तुम्ही आता पुस्तक लिहिलं, तुम्ही आता तुमच्या अनुभवाची व्याख्यानं देता, तुम्ही एका बाजूनं सिनेमामध्ये कामं करता, तर असं तुम्हाला कधी वाटलं नाही की एक आपल्याकडे एक साधारण समज असा असतो की निवृत्त झाल्यानंतर आता खूप कष्ट केले आपण आयुष्यामध्ये, तर आता आपण पायवरती करून आरामात सगळा उपभोग घ्यावा जे काय आपण कमावलंय त्याचा, असं तुम्हाला नाही वाटलं? किंवा आता याच्या पुढे असं वाटायची शक्यता आहे का? नाही, असंच म्हणजे धकाधकीचं म्हणत नाही मी, पण असंच जगणं चालू ठेवणार? सैनिक जो असतो ना, हा पूर्ण आयुष्यभर कुठेतरी कार्यरत असतो. त्यामुळे निवृत्त झालं तरी प्रवृत्त राहावं अशी एक माझी मानसिक मी धारणा केली रिटायरमेंट नंतर. आणि ज्यावेळेला व्हेन आय लुक बॅक, त्यावेळेला मला असं वाटतं की सैनिकाच्या जीवनातले जे अनुभव आहेत ते खूप वेगळे आहेत. म्हणजे ते सगळेच अनुभव सगळे चांगले आहेत असं मी म्हणणार नाही, पण ते वेगळे आहेत, आणि ते लोकांच्यापर्यंत पोचवले तर ते त्यांना आवडतात. हे अर्थात मी माझ्या नातवांना ज्यावेळेला गोष्ट सांगतो त्यावेळेला ह्याची मला जाणीव झाली. आणि म्हणून मग ज्यावेळेला आपल्या नातवांच्या समोरसुद्धा आपला काहीतरी आदर्श असावा,
की आपण रिटायर झालो आहे आणि आपण काही नाही करत, तर मग याचं मोटिवेशन आपल्या पुढच्या पिढीपर्यंत कसं पोचावं. तसंच आज माझे असे विचार आहेत की आज ह्या परिस्थिती जी भारतामध्ये परिस्थिती आहे, ते इतक्या वर्षाच्या अनुभवावरून मला असं वाटतं की माझ्या पिढीने आजच्या पिढीला जे खरं म्हणजे पोचवायला पाहिजे ते पोचवण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो. भारताला स्वातंत्र्य कुठल्या परिस्थितीमध्ये मिळालं वगैरे जी परिस्थिती होती ती सांगण्याची आज म्हणजे त्या पिढी एक सुभाषचंद्र बोसांचं एक वाक्य आहे, आझाद हिंद फौजमध्ये ती ज्यावेळेला डिसबँड झाली त्यावेळेला ते असं एक वाक्य आहे, वेन यू गो होम टेल अदर्स दॅट वी गेव अवर टुडे फॉर युअर टुमॉरो. करेक्ट. मग मी असा एक मला स्वतःला प्रश्न विचारतो की कॅन आय टेल माय ग्रँडचिल्ड्रन दॅट आय गेव माय टुडे फॉर युअर टुमॉरो. आणि जर तसं नसेल तर तरुण पिढीला आज आपले विचार पटवण्यापेक्षा सांगणे आणि त्यांना देशकार्यासाठी किंवा सैन्यासाठी उद्युक्त करणे हा आपला एक कार्यभाग असावा, या दृष्टीने मी प्रयत्नशील झालो. वा, मला वाटतं एका वेगळ्या जगात जोगळेकर सर आपल्याला घेऊन गेले. म्हणजे एका भारतीय सेनेमधल्या एका अधिकाऱ्यापासनं त्यांच्या आलेले युद्धामध्ये आलेले त्यांना बरे वाईट अनुभव, एका सैनिकाची मानसिकता आणि निवृत्ती म्हणजे ही केवळ घरी बसून आराम करणं नव्हे, तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे बरे वाईट काय अनुभव आले ते ज्या पिढीपर्यंत आपल्याला पोचवणं शक्य आहे त्या पिढीपर्यंत ते ज्या पद्धतीनं आपल्याला पोचवता येतील, मग ते लिखाणामधून असेल, ते व्याख्यानामधून असेल, ते सिनेमामधून असेल, कलेमधून असेल, त्या पद्धतीनं ते पोचवणं हे आपलं एक देश कर्तव्य आहे. याच भावनेनं जोगळेकर सर आपलं आयुष्य जगतायत याचा अनुभव आपण आता सगळ्यांनी घेतला आणि गिविंग हिज टुडे फॉर अवर टुमॉरो हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे इतर सगळ्या भारतीय सेनेमधल्या सगळ्यांच्या बरोबर. सर, तुम्ही मुद्दाम प्रुडंटमध्ये आलात आणि तुमचे अनुभव आम्हाला प्रतिम अनुभव असे आम्हाला सांगितले, त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.